कथा सांगतोय, एक गड आहे, तो पहिल्यांदाच तुम्ही ऐकणार आहात की तो बाप्पा जावई कसा झाला रावणाचा. सुभदा नावाची त्याला कन्या होती आणि तिची इच्छा होती, सुभगा नावाची कन्या होती आणि तिची इच्छा होती की गणपतीसारखा मला पती मिळावा. आणि त्याच्यानंतर पुलस्त्य नावाचे ऋषी होते, त्यांच्या जन्माशी ती मॅडम आपल्या त्या गेल्या देवता आणि ते रोज पूर्ण केल्यानंतर गणपती बाप्पा रावणाच्या गुरांचा जागरी झाला आणि त्याच्यानंतर तिथं वरलं त्यांना सुभगांना. आणि त्याच्यामुळे मार्गशीर्षातली जी वद्य चतुर्थी आहे तिला नाव त्या सुभगाचं पडलं आणि हा गण तुमच्या चरणाशी राहतो. कथा सांगतो मंडळी ऐका जन, कथा सांगतो मंडळी ऐका जन, कान देऊन श्रोते लावावून, शिवसूत माझा तो देवगण, फार उपकार त्याचे आणि ऋण, झाला जावई देव बाप्पा गजानन त्याचा, सासरा रावण काय वर्णावा तो क्षण, झाला जावई माझा बाप्पा गजानन त्याचा, सासरा दशानन काय वर्णावा तो क्षण.